नमस्कार, शिल्पा रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कच्च्या कैरीपासून आईस कँडी बनवणार आहोत। रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला सुद्धा विसरू नका। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे आपण आईस कँडी बनवण्यासाठी एक मीडियम साइजची कच्ची कैरी घेतलेली आहे। आता सुरुवातीला आपण या कैरीची साल काढून घेऊयात। तर इथे कैरीची साल काढून झालेली आहे। आता आपण या कैरीचे बारीक तुकडे करून घेऊयात। तर इथे आपण संपूर्ण कैरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे बारीक केलेले तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर याच्यामध्ये टाकूयात थोडासा पुदिना, अर्धा चमचा मीठ आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2.5 कप पाणी टाकून हे मिक्सरला छान बारीक असे वाटून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे आपण एक पातेले घेतलेले आहे आणि त्याच्यावरती हा सुती कपडा आपण टाकून घेऊयात आणि आता आपण जे वाटलेले कैरीचे मिश्रण आहे ते आपल्याला या कपड्याने व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे, म्हणजे जो कैरीचा चोथा आहे तो वेगळा होईल। तर हे पहा, या अशा पद्धतीने आपण जो कैरीचा चोथा आहे तो या मिश्रणामधून वेगळा केलेला आहे। त्यानंतर आता कढईमध्ये टाकून घेऊयात अर्धा कप साखर। इथे आपण साखरेचे प्रमाण कैरी किती आंबट आहे याच्यावरती कमी जास्त करू शकतो। त्यानंतर टाकून घेऊयात 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि आता आपण याच्यामध्ये आपले जे कैरीचे मिश्रण आहे ते टाकून घेऊयात। आता साखर आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आता आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचा आहे अर्धा लिंबाचा रस। आता आपण या मिश्रणाला एक चांगली उकळी काढून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि या मिश्रणामध्ये पाव चमचा खाण्याचा हिरवा रंग टाकून घेऊयात। हिरवा रंग आपण मिश्रणामध्ये मिक्स केल्यामुळे आपल्या आईस कँडीला खूप छान असा रंग येतो। आता हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचर वरती पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे आपण आईस कँडी बनवण्यासाठी एक साचा घेतलेला आहे। आता आपण जे मिश्रण बनवून ठेवलेले आहे ते या साच्यामध्ये व्यवस्थित असे ओतून घेऊयात। साच्यामध्ये मिश्रण ओतून झाल्यानंतर आता आपण याला झाकण लावून घेऊयात। त्यानंतर आता आईस्क्रीमच्या स्टिक्स आपल्याला व्यवस्थित अशा या साच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत। आता हा साचा आपल्याला 7 ते 8 तास आईस कँडी सेट होण्यासाठी फ्रीजर मध्ये ठेवायचा आहे, किंवा आपण हा संपूर्ण रात्रभर ठेवला तरीही चालेल। त्यानंतर इथे आपण काही पेपर कप घेतलेले आहेत आणि आपले राहिलेले जे मिश्रण आहे ते या पेपर कप मध्ये ओतून घेऊया। मिश्रण कप मध्ये ओतून झाल्यानंतर आता आपल्याला हे कप फॉइल पेपरने व्यवस्थित असे पॅक करून घ्यायचे आहेत। त्यानंतर फॉइल पेपरला सुरीने होल करून घेऊयात आणि आता आईस्क्रीमच्या ज्या स्टिक्स आहेत त्या आपण या कपामध्ये व्यवस्थित ठेवून घेऊयात। त्यानंतर आता आपण हे कप सुद्धा 7 ते 8 तास आईस कँडी सेट होण्यासाठी फ्रीजर मध्ये ठेवून देऊयात। तर 8 तासानंतर आपण साचा फ्रीजर मधून बाहेर काढून घेतलेला आहे। तर 2 ते 3 मिनिट आपण हा साचा असाच ठेवूयात। तर 2 ते 3 मिनिटांनंतर आईस कँडी साच्यामधून व्यवस्थित अशी बाहेर निघते। तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली आईस कँडी तयार झालेली आहे आणि चवीला तर ही खूपच छान लागते। या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही आईस कँडीची रेसिपी नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह।
तोपर्यंत धन्यवाद.